शुभम आहे ते स्ट्राईकला नॉन स्ट्राईकला सुमित शुभम आणि सुमित जोडी मैदानात गोलंदाजीचं नाव शुभम शुभम वर्सेस शुभम पहिला चेंडू वंडीमध्ये गेला सामना चालू पंचांच्या उजव्या बाजूने पुढचा चेंडू नो एक अतिरिक्त धाव संघाची धावसंख्या एकने पुढे धावसंख्या 2 वर उत्कृष्ट फटका पंचांच्या उजव्या बाजूने पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट फटका वंडीमध्ये गेला चेंडू धावसंख्या एकने वाईट एक अतिरिक्त धाव संघाची धावसंख्या एकने पर धावसंख्या बोलते 8 3 बाद 8 पेडकडे संघ पुढचा चेंडू घेऊन 5 धावा 5 या धावाने संघाची धावसंख्या 56 पुढे सरकते धावसंख्या बोलते धावसंख्या 13 वर संघासाठी पुढचा चेंडू घेऊन गेला चेंडू धावसंख्या एकने पुढे धावसंख्या बोलते 14 वर पहिल्या षटक प्रगती पथावर पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट टॅप परंतु तेवढं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण एका धावसंख्या समाधान मानला तर संघाला संघाची धावसंख्या एकने पुढे धावसंख्या बोलते 15 शेवटचा चेंडू बाकी एक उत्कृष्ट टॅप म्हणावा लागेल नको धावसंख्या एकने पुढे धावसंख्या 16 वर षटक वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन श्रेयस एक उत्कृष्ट चेंडू धावसंख्या 18 वर धावसंख्या 19 शुभम वर्सेस श्रेयस एक उत्कृष्ट चेंडू चेंडू काय समाधान आहे चेंडू आपल्या वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरा षटक घेऊन पुढचा चेंडू वंडीमध्ये गेला चेंडू धावसंख्या एकने धावसंख्या बोलते 20 दोन धावा बॉलर नेम आर्यन एक उत्कृष्ट चेंडू तेवढं उत्कृष्ट 2 धावासाठी गेला चेंडू 2 या धावसंख्या संघाची धावसंख्या 56 पुढे सरकते धावसंख्या बोलते 28 तिसरं षटक प्रगती पथावर हर्डी संघाकडून पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट चेंडू तेवढं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण धावसंख्या 29 आर्यन आपला पुढचा चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने एक उत्कृष्ट चेंडू फलंदाजा चेंडू काय समाधान चेंडू निर्धाव धावसंख्या पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट टॅप म्हणावा लागेल एका धावसंख्या समाधानाला सुरक्षित मैदानात सलामीची जोडी पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट फटका हात लागला आवाज आला अरे विचारलं सांग काय आर्यन आपला पुढचा चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने झटपण पुढे सरकतोय षटक संपतोय आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 1 बाद 34 वैयक्तिक दुसरं शुभम म्हणजे शुभम उत्कृष्ट फिल्डिंग म्हणावी लागेल चेंडू निर्धाव धावसंख्या तिथे 34 वर 1 बाद 34 पेंडकडे संघ पुढचा चेंडू घेऊन शुभमला एक उत्कृष्ट फिल्डिंग म्हणावी लागेल बॅट टेकव बॅट नको डायरेक्ट हिट करी शॉट गेला रे चालेल रनिंग ठेव शोन 3 बॉल ना पुढचा चेंडू घेऊन शुभम वाईट पडते धावसंख्या फक्त 37 वर चौथं षटक प्रगती पथावर शॉट रे 4 धावा 4 धावसंख्या बोलते
41 संघ धावसंख्या 41 चौथं षटक प्रगती पथावर हर्डी संघाकडून शॉट रे चालेल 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 एक बसायचा प्रयत्न कर. एक तरी बघा सिंगल तरी बघ धावसंख्या 42 शॉट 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 4 धावा षटक संपतंय बॉलर नेम संतोष आपला वैयक्तिक पहिला संघासाठी पहिला षटक घेऊन वाईट पहिला चेंडू वाईट संघाचं खातं ओपन होत आहे अतिरिक्त धावेने पुढचा चेंडू उत्कृष्ट चेंडू फलंदाज चेंडू काय समाधान आहे चेंडू निर्धाव धाव संख्या पुढचा चेंडू घेऊ हो पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट चेंडू पंचांच्या उजव्या बाजूने पुढचा चेंडू घेऊन हो हा चालेल चालेल टोटल 3 धावा आपला पुढचा चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने एक उत्कृष्ट टॅप बनावा लागेल 2 धावा धाव संख्या 9 पंचांच्या उजव्या बाजूने अनुषाला एक उत्कृष्ट फटका म्हणावा लागेल परंतु तेवढे उत्कृष्ट क्षेत्ररक्षण धाव संख्या 1 ने पुढे धाव संख्या पोहोचते 10 वर पुढचा चेंडू घेऊन संतोष हो जावे पंचांचा इशारा अंतिम राहील एक उत्कृष्ट फटका एक चोरटी धाव धाव संख्या 13 वर षटकासाठी दुसरं षटक घेऊन गोलंदाज नेम शुभम पंचांच्या डाव्या बाजूने पहिला चेंडू वाईट चेंडू धाव संख्या 1 ने पुढे धाव संख्या पोहोचते 14 वर बिनबाद 14 हर्डी संघ काहीशा सुरक्षित अशा स्थानी पोहोचलेला हा संघ बिनबाद 14 दुसरं षटक प्रगती पथावर पुन्हा एकदा वाईट चेंडू दोन्ही धावा अतिरिक्त निघाल्यात पुन्हा एकदा 2 धावा पंचांच्या डाव्या चालू दुसरं षटक प्रगती पथावर पेंडकळे संघाकडून एक उत्कृष्ट फटका म्हणावा लागेल 4 धावा 4 धावा संख्येने संघ पुन्हा एकदा एक उत्कृष्ट फटका मिटकर इकडे सलामीची जोडी अजूनही मैदानात उत्कृष्ट चेंडू फलंदाज चेंडू काय समाधान आहे चेंडू पुढचा चेंडू एक उत्कृष्ट टॅप म्हणावा लागेल परंतु तेवढं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पुढचा चेंडू घेऊन वाईट पंचांचा इशारा वाईट चेंडू एक अतिरिक्त धाव संघाची धाव संख्या 1 ने पुढे धाव संख्या 26 वर उत्कृष्ट फटका उत्कृष्ट फिल्डिंग षटक संपतंय ना संघासाठी तिसरं षटक घेऊन संतोष एक उत्कृष्ट टॅप परंतु तेवढं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल धाव संख्या 27 चेंडू निर्धाव दर्शन म्हणावं लागेल पुढचा चेंडू घेऊन संतोष टोटल 2 धावा 2 या धाव संख्या संघाची धाव संख्या पुढे पहिल्या धक्का 30 या धाव संख्येवर हर्डी संघाला फलंदाजाचं नाव अनिश वंडीमध्ये ढकलला गेला चेंडू धाव संख्या 1 ने पुढे धाव संख्या 31 वर तिसरं षटक प्रगती पथावर पेंडकळे संघाकडून आपलं वैयक्तिक दुसरं षटक संतोष यांचं एक उत्कृष्ट फटका 4 धावा 4 धाव संख्येने संघाची धाव संख्या चेंडू 12 धावा आपलं वैयक्तिक पहिला संघासाठी 4थं षटक वाईट चेंडू एक अतिरिक्त धाव
फलंदाज बाद होतोय, दुसरा धक्का बसतोय. पहिल्या संघासाठी चौथा आणि अंतिम षटक घेऊन एक 32 फटका तुला क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक 34 धाव. आऊट. फलंदाज बाद होतोय. 3 चेंडू 10 धावा. एक गेला. एक 32 कॅच. 2-6. हा दिला वाईट. 31 धाव. घाबरलाय तर घाबरलाय. आणि पेंडकडे संघ हा अंतिम विजयी संघ झालाय.